सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला। आज मी तुम्हाला तिळाची मऊसूत अशी वडी बनवून दाखवणार आहे। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे तिळाची वडी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तिळाची मऊ अशी वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे। जेवढे तीळ तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, त्यामुळे दोन्ही वाट्यांचं प्रमाण सेम ठेवायचं। इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहे, जे थोडे मातकट रंगाचे असतात पण त्याची चव चांगली असते। आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये मी तीळ टाकलेले आहे। गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे, लो ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर आपल्याला तीळ फक्त 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहे। तीळ जास्त खरपूस भाजत बसायची नाही, नाहीतर तिळाची चव कडू लागते। त्यामुळे थोडेसे तीळ तडकायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे। अगदी 2 ते 3 मिनिटातच तीळ थोडेसे तडकायला लागतात। शक्यतो तिळाचे कोणतेही पदार्थ बनवताना बिना पॉलिशचे तीळ वापरायचे, जेणेकरून त्याची चवसुद्धा चांगली असते पॉलिश केलेल्या तिळापेक्षा। तीळ भाजून झालेले आहेत, आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात। तीळ पूर्ण थंड झाल्याशिवाय मिक्सरच्या भांड्यात टाकायचे नाही, नाहीतर गरम तीळ जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला गेलो तर ते तेल सोडतात आणि चिकट असं मिश्रण तयार होतं। तीळ पूर्ण थंड झाले, आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत। यामध्ये मी 1 छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकणार आहेत। शेंगदाणेसुद्धा सालासह वापरायचे, कारण शेंगदाण्याच्या सालामध्ये सुद्धा पौष्टिक असे जीवनसत्व असतात। मिक्सरमध्ये याची जाडसर अशी पावडर तयार करून घेतली, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, रवाळ अशी पावडर मिक्सरमध्ये तीळ आणि शेंगदाण्याची करून घेतलेली आहे। आता आपण ताटाला तूप लावून घेऊया। चमच्याच्या मदतीने किंवा हाताने किंवा तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा तुम्ही तूप ताटाला लावून घेऊ शकता। ही तिळाची वडी आपण बिना पाकाची बनवतोय, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेण्याचं काही कारण नाही। कारण पाक करून जर आपण तिळाची चिक्की किंवा तिळाची वडी करायला गेलो तर थोडंफार आपल्याला टेन्शन असतं की पाक चुकला तर वडी आपली तिथेच फेल जाते किंवा व्यवस्थित बनत नाही। त्यामुळे नवशिक्या गृहिणीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतील। तूप लावून झालं ताटाला, आता ताट मी साईडला ठेवून दिलं। आता ज्या कढईत आपण तीळ भाजून घेतलेले होते त्याच कढईला मी परत गॅसवर ठेवलं। कढई गरम झाली, यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकलं फक्त। यामध्ये 1 वाटी गूळ टाकला आणि 2 चमचे साजूक तूप टाकणार आहे। तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही साधं तूप वापरलं, डालडा तूप वापरलं तरी चालणार आहे। गूळ जेव्हा आपण कढईमध्ये टाकतो तर पटकन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे। शक्यतो काय करायचं, गूळ एखाद्या कपड्यावर ठेवायचा, नंतर खलबत्त्याचा जो बत्ता असतो त्याने गूळ थोडासा ठेचून घ्यायचा आणि नंतरच तो कढईमध्ये टाकायचा, जेणेकरून तो लवकर विरघळतो। अख्खे खडे जर आपण गुळाचे टाकायला गेलो तर ते लवकर विरघळत नाही। गूळ जरा चांगल्या क्वालिटीचा वापरायचा। आता पहिली उकळी आलेली आहे, तोपर्यंत आपण उचटणीच्या साहाय्याने गूळ पाण्यामध्ये सतत हलवत राहिलेलो आहोत आणि गूळ पूर्णपणे विरघळून घेतलेला आहे। आता पहिली उकळी आली, अजून आपल्याला 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे गुळाचं थोडंसं घट्टसर मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। गूळ सतत हलवत राहायचा, जेणेकरून तो कढईला चिकटत नाही आणि जळतसुद्धा नाही। दुसरी उकळीसुद्धा आलेली आहे। आता फक्त अजून 1 उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे। जोपर्यंत गुळाचं मिश्रण हलकंसं घट्ट होत नाही तोपर्यंत गूळ आपल्याला उचटणीच्या साहाय्याने सतत हलवत राहायचं आहे। साजूक तूप टाकल्यामुळे काय होतं, तिळाची जी वडी बनते ती एकदम शायनी बनते, तिला वरून जो रंग येतो त्याचबरोबर चकाकीसुद्धा येते, चवीला सुद्धा चांगली लागते। त्यामुळे आपण या गुळामध्ये थोडंसं तूप टाकलेलं होतं। आता तिसरी उकळी आलेली आहे, गॅस आपण बंद करूया।
साधारणतः 10 मिनिटं लागतात। गूळ एकदा विरघळून झाला की 3 उकळ्या येईपर्यंत 10 मिनिटं लागतात। आता गॅस आपण बंद केलेला आहे। यामध्ये बारीक केलेलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण टाकूया किंवा कूट टाकूया। आता या विरघळून घेतलेल्या गुळामध्ये तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण मिक्स करून घेऊया। त्यासाठीच मी गॅस बंद केलेला आहे। तिळाची आपण मऊसर अशी वडी बनवतोय, त्यामुळे मी गॅस लगेच बंद केलेला आहे मिश्रण मिक्स करेपर्यंत। आता जर हे मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर परत गॅस चालू करण्याची आवश्यकता नाही, पण मी मिश्रण टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता ते थोडंसं पातळ वाटतंय, म्हणून मी गॅस परत चालू केलेला आहे। यामध्ये मी फ्लेवरसाठी सुंठ पावडर टाकलेली आहे, तुम्ही वेलचीची पावडरसुद्धा टाकू शकता। आता हे मिश्रण मला थोडंसं पातळसर वाटल्यामुळं मी गॅस परत चालू केला, नाहीतर परत गॅस चालू करण्याची सुद्धा गरज पडत नाही। आता हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत मी गॅस चालू ठेवला होता, परत बंद केला आणि आपली तिळाची वडी तयार होईल इतकं घट्ट मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे। आता हे मिश्रण आपल्याला पटकन तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण एकदा की गॅस बंद केला की गुळाचं जे मिश्रण आहे ते लवकर घट्ट व्हायला सुरुवात होते आणि ते ताटामध्ये आपल्याला पसरवता येत नाही। आता राहिलेलं जे कढईला चिकटलेलं मिश्रण आहे ते आपण नंतर काढूया, तोपर्यंत जे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे ते पूर्णपणे पसरून घेऊया। हीच प्रोसेस थोडीशी फास्ट करावी लागते आपल्याला, त्यासाठीच ताटाला तूप लावून घेण्याचं काम गुळ विरघळेपर्यंत किंवा मग तीळ थंड होईपर्यंत तुम्ही करून घेऊ शकता। आता तुम्हाला जर थोडीशी जाडसर वडी ठेवायची असेल तर ताटाच्या अर्ध्या भागालाच हे मिश्रण तुम्ही पसरवलं तरी चालेल, किंवा मग एकदम पातळसर अशी वडी बनवायची असेल तर माझ्याप्रमाणे पूर्ण ताटाला असं मिश्रण पसरून घेतलं तरी चालेल। आता कढईला चिकटलेलं जे मिश्रण होतं ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे। पूर्ण ताटभर हे मिश्रण मी पसरून घेतलं। आता आपण या मिश्रणामध्ये गुळाच्या मिश्रणामध्ये सुद्धा तूप वापरलेलं होतं, त्यामुळे हे मिश्रण वाटीला काही चिकटत नाही, म्हणून वाटीच्या तळव्याने हे आपण पूर्णपणे वरून प्लेन करून घेऊया। जर आपण गुळामध्ये तूप टाकलं नसतं तर वाटीने जेव्हा आपण हे प्लेन करायला गेलो असतो तर वाटीला ते मिश्रण चिकटून आलं असतं, त्यासाठीच आपण तुपाचा वापर केलेला आहे। पूर्णपणे प्लेन करून घेतलेलं आहे आपण वडीचं मिश्रण। फक्त 5 मिनिटं थंड होऊ द्यायचं। थोडंसं गरम असतानाच याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत। तर तुम्हाला किती मोठ्या वड्या हव्यात किंवा कोणत्या आकाराच्या हव्यात त्यानुसार तुम्ही या वड्या पाडून घेऊ शकता। इथे मी पिझ्झा कटरच्या मदतीने या मिश्रणाच्या वड्या तयार करून घेते, तुम्ही धारदार सुरीच्या मदतीने सुद्धा करून घेऊ शकता। धारदार मी यासाठी म्हटलं कारण गुळाचं जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर वड्या करण्यासाठी थोडंसं अवघड जातं, म्हणून थोडीशी धार असलेली सुरी वापरायची, किंवा मग तुम्ही शंकरपाळे करण्याची जी फिरकी असते त्याने सुद्धा वड्या तयार करून घेऊ शकता। पूर्ण थंड झाल्यावर या वड्या करायच्या नाही, थोडंसं मिश्रण गारगरम असतानाच या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे। आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या आपल्याला काढायच्या नाहीत। तर तुम्ही बघू शकता वड्या एकदम सुंदर पडलेल्या आहेत आणि पूर्ण ठळक अशा वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे त्यानंतर थंड झाल्यावर सहजपणे निघतील। तर वड्या काढून घेण्यासाठी तुम्हाला जर टाईम नसेल, लवकर काढायच्या असेल तर तुम्ही वड्या करून घेतल्यानंतर हे ताट फ्रीजमध्ये ठेवू शकता, किंवा मग वेळ असेल तर हे ताट असंच ठेवून द्यायचं किचनवर। जेव्हा तुमचं बाकीचं काम आवरेल तेव्हा पूर्णपणे वड्या पण थंड झालेल्या असतील आणि त्या सहज निघतील सुद्धा। तर तुम्ही बघू शकता या तिळाच्या वड्या अगदी सहज निघत आहेत।
सुरीच्या मदतीने किंवा उचटणीच्या मदतीने तुम्ही या ताटातल्या वड्या काढून घेऊ शकता। खायला एकदम टेस्टी लागतातच। त्याचबरोबर आपल्या घरातली जी ज्येष्ठ व्यक्ती असतात ती जास्त कडक अशा तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू खाऊ शकत नाही, तिळाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ शकत नाही, तर ते सुद्धा ही मऊसूत अशी तिळाची वडी सहजपणे खाऊ शकतील। अगदी ओठाने तुटेल अशा पद्धतीची मऊ तिळाची वडी तयार होते। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत नमस्कार। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा।